नमस्कार मंडळी, मी आज आलो आहे माझी कुलस्वामी आई भराडी देवी हिच्या दर्शनाला आणि तिची ओटी भरण्यासाठी. तर मित्रांनो, हा शॉर्ट व्हिडिओ आहे. मी मंदिराजवळ आलो होतो माझी ओटी भरण्यासाठी, म्हणून हा मी व्हिडिओ शूट करत आहे. तर बघा माझ्या कुलस्वामिनी मंदिराचं परिसर कसा, मंदिर कसं किती छान आहे बघा. तर मी आता नमस्कार करतो आणि थोड्या वेळात मी निघणार. आता हा शॉर्ट व्हिडिओ आहे. नमस्कार.